Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. 5 ऑगस्ट रोजी सर्व पूज्य संत महात्मा आपापल्या मठमंदिरात, आश्रमात तसेच देश-विदेशात वास करणाऱ्या या सर्व रामभक्तांनी आपल्या घरी किंवा जवळच्या मंदिरात व आश्रमात सकाळी 10:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सामूहिकपणे आपल्या सर्वशक्तिमान परमेश्वर श्रीराम आणि आराध्य दैवताचे पूजन, कीर्तन व स्मरण करून फुले अर्पण करावे. श्रीरामचंद्राचे स्मरण करून भारतीय समाज व विश्वाला करोना महामारीपासून मुक्त कर, हिंदू समाजाला एकतेचं बळ दे आणि श्रीराम मंदिर निर्माण कार्य शीघ्र गतीने पूर्ण होऊ दे, जगाचं कल्याण कर असे गाराणे घालावे. आरती व तीर्थप्रसादादी कार्यक्रम करावे. संध्याकाळी आपापल्या घरामध्ये दिव्यांची आरास करून रोषणाई करून राम जन्मभूमी आंदोलनाचे विजयी अभियान साजरे करत असताना श्रीराम जय राम जय जय राम समर्थांनी दिलेल्या या विजय महामंत्राचे 108 वेळा जप करा.